हॅलो फ्रेंड्स, आज आपण ग्रामरमध्ये पार्ट 24 बघत आहोत. मागच्या पार्ट 23 मध्ये आपण विशेषण म्हणजे काय हे बघितलं होतं आणि विशेषणाचे प्रकार किती तेही बघितलं होतं. तर विशेषणाचे प्रकार सांगत असताना पार्ट 23 मध्ये गुणवाचक विशेषण हे आपण बघितलं होतं. त्यालाच आपण गुण विशेषण म्हटलं होतं. आणि आज आपण दुसरा प्रकार बघत आहोत विशेषणाचा, तो म्हणजे संख्या विशेषण किंवा संख्यावाचक विशेषण. मग संख्यावाचक विशेषण म्हणजे काय? तर नामाची संख्या सांगणारा शब्द म्हणजेच संख्यावाचक विशेषण. जसं 1 मॅन, 3 बॉईज, 2 गर्ल्स हे जे शब्द झाले, 1 मॅन हे वाक्यामध्ये 1 हा जो शब्द झाला, हा शब्द काय सांगतो आहे? मॅन या नामाची संख्या दाखवतोय, संख्या सांगतोय. किती माणसं? तर एकच माणूस. 3 बॉईज, किती मुलगे? 3 मुलगे. म्हणजे नामाची संख्या सांगणारा शब्द म्हणजेच संख्या विशेषण किंवा संख्यावाचक विशेषण असं म्हटलं जातं. बघा, मग आपल्याला हे जी संख्यावाचक विशेषण आहे ते आपण बघणार आहोत. त्याला कार्डिनल्स म्हणजे संख्यावाचक आणि ऑर्डिनल्स म्हणजे क्रमवाचक असे 2 प्रकार त्याच्यामध्ये आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हे काय झाले? कार्डिनल झाले. संख्यावाचक आहे. ही संख्या आहे. एक संख्या, दुसरी 2 संख्या, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अनंत हे कार्डिनल्स संख्या विशेषण झाले. आता ऑर्डिनल्स म्हणजे काय? तर ऑर्डिनलचा इंग्लिश अर्थ होतो, ऑर्डिनलचा मराठी अर्थ होतो क्रमवाचक. मग 1 हे झालं संख्यावाचक आणि मग क्रमवाचक काय होईल? तर 1चं फर्स्ट हे जे विशेषण झालं हे झालं ऑर्डिनल्स, हे झालं क्रमवाचक. सेकंड, फर्स्ट म्हणजे पहिला, सेकंड दुसरा, थर्ड तिसरा, फोर्थ चौथा, फिफ्थ पाचवा, सिक्स्थ सहावा, सेवन्थ सातवा, एट आठवा. तर हे क्रमवाचक विशेषण आहे. हे क्रम दाखवतात, यांना ऑर्डिनल्स म्हटलं जातं. आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7 हे कार्डिनल्स आहेत, संख्यावाचक ते विशेषण आहेत. मग इथे बघा पूर्ण लिस्ट मी दिली आहे कार्डिनल्स आणि ऑर्डिनल्सची. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ऑर्डिनल्स मध्ये काय आहे? 9th, 10th, 11th, 12th, 13th, 14th, 15th, 16th, 17th, 18th, 19th, 20th. 9वा, 10वा, 11वा, 12वा, 13वा, 14वा, 15वा, 16वा, 17वा, 18वा, 19वा, 20वा अशा प्रकारे हे ऑर्डिनल्स आहे, क्रमवाचक आहेत. तीच लिस्ट मी पूर्ण केली आहे. 21, 22, 23, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. ऑर्डिनल्स मध्ये काय झाले? 21st, 22nd, 23rd, 24th, 25th, 26th, 27th, 28th, 29th, 30th. 21वा, 22वा, 23वा, 24वा, 25वा, 26वा, 27वा, 28वा, 29वा आणि 30वा असे हे ऑर्डिनल्स. मग 40 40, 50 50, 60 60, 70 70, 80 80, 90 90, 100 100, 1000 1000, 10,000 10,000, 100,000 म्हणजेच 1 लाख, 1 लाख. मिलियन म्हणजे 10 लाख, 10 लाख. अशा प्रकारे कार्डिनल्स आणि ऑर्डिनल्स. मग सर्व प्रकारची विशेषणे सामान्यतः नामापूर्वी वापरतात, परंतु ती क्रियापदानंतरही येऊ शकतात. सर्व प्रकारची विशेषणे नामाच्या अगोदर वापरली जातात. बघा, दिस इज अ रेड बॉल. आता रेड हा शब्द काय झाला? विशेषण आहे. रेड हा शब्द विशेषण आहे आणि तो बॉल या नामाच्या अगोदर आलेला आहे. पुढे बघा, दॅट इज अ बिग बॉक्स. बिग हा शब्द काय आहे? विशेषण आहे, ऍडजेक्टिव्ह आहे आणि तो बॉक्स या नामाच्या अगोदर आलेला आहे. परंतु क्रियापदानंतरही
हे विशेषण येऊ शकतात. बघा, धिस बॉल इज रेड. रेड शब्द काय आहे? विशेषण आहे. आणि इज काय वाक्यामध्ये? क्रियापद आहे. मग इज या क्रियापदानंतर रेड हा शब्द विशेषण आहे आणि तो क्रियापदानंतर आलेला आहे. म्हणजे क्रियापदानंतर सुद्धा विशेषण येऊ शकतात. दॅट बॉक्स इज बिग. इज हे क्रियापद आहे आणि बिग हे विशेषण आहे. धन्यवाद.